सावंतवाड़ी तालुक्यातील पारपोली फुलपाखरांचं गाव म्हणून घोषित झालेला आहे। आता 20 ते 23 ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या फुलपाखरू महोत्सवात पारपोलीला फुलपाखरांचं गाव म्हणून मान्यता देण्यात येणार आहे। गावात आंतरराष्ट्रीय पातळीवर झळकण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे। यातून स्थानिक लोकांना रोजगार मिळणार आहे असे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलंय। सिंधुरत्न योजनेतून या महोत्सवाचं आयोजन पारपोली संयुक्त व्यवस्थापन समिती व सावंतवाडी वन विभाग यांच्या वतीने करण्यात येत असल्याची माहिती दीपक केसरकर यांनी दिली। फुलपाखराचं गाव हा परमनंटली स्टेटस हा पारपोलीला राहील आणि पारपोली हे फुलपाखरांचं गाव राहील आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये सुद्धा जसं पुस्तकांचं गाव आहे, जसं कवितांचं गाव होणार आहे, तसं फुलपाखरांचं गाव म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे गाव प्रसिद्ध होईल। अशा तऱ्हेचा पूर्ण पैसे निधी हा सगळा या गावाला देण्यात येईल आणि पुढच्या काळामध्ये या गावाची पब्लिसिटी, त्यामध्ये वेगवेगळे नेचर इंटरप्रिटेशन सेंटर हे सगळे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या मार्फत बांधण्यात येईल। मी ग्रामस्थांना अशी विनंती केली की हे सगळं करण्यासाठी ज्या छोट्या छोट्या जमिनी लागतील तर तुम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला द्या, पैसे मी देतो आणि अतिशय सुंदर असं आपण हे फुलपाखरांचं गाव त्या ठिकाणी तयार करू। जेवढा DFO मागतील तेवढा सगळा निधी देणार। ब्युरो रिपोर्ट SBN मराठी सावंतवाडी।